आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर रुपये 1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रियलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। कणकवली तेलियाळी येथील अष्टविनायक गृहनिर्माण संस्था पाताडे कॉम्प्लेक्सच्या एका फ्लॅटमध्ये पहाटेच्या सुमारास लागलेल्या आगीत रेडीमेड कपडे व्यावसायिकांचं 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय। फ्लॅट आणि बिल्डिंगचे 5 लाखाचं असं मिळून एकूण 15 लाखांचं नुकसान झालंय। घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांना माहिती दिली। त्यानंतर त्यांनी लगेच नगरपंचायत कर्मचाऱ्यांना सूचना देत अग्निशमन बंब घटनास्थळी पाठवून त्याद्वारे आग आटोक्यात आणण्यात आली। तोपर्यंत नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष घटनास्थळी दाखल झाले। शेजारी राहणारे डॉक्टर आर्डेकर यांनी सर्वांना कळवलं। यावेळी यादव, सावंत, गुरव, हरकुळकर, दळवी, देसाई, खोत आणि वंडी यांनी देखील आग विझवण्यासाठी प्रयत्न केले। आठवडा बाजाराला व्यवसाय करण्याकरिता 3 ते 4 जणांनी इथे एकत्रित हे मटेरियल स्टॉक केलेलं होतं। दरम्यान या आगीमुळे व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालं असून नगरपंचायतच्या 8 कर्मचाऱ्यांद्वारे अग्निशमन बंबाच्या माध्यमातून आग आटोक्यात आणण्यात आली। यावेळी कणकवली शहरातील अनेकांनी माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली होती। शॉर्ट सर्किटनेही आग लागली असण्याची प्राथमिक शक्यता व्यक्त करण्यात येते। दरम्यान आग लागली होती, तर आम्हाला ते समजल्यावर नगरपंचायतीला आम्ही पाचारण केले। त्यांचा पाण्याचा बंब आजूबाजूचे शेजारी मित्रमंडळी येऊन त्यांनी आग विझवली, पण नुकसान आमचं भरपूर। नेमकी आग कशामुळे लागली असेल काय? आग शॉर्ट सर्किट। तरी कितीचं नुकसान झालं? काय होतं सामानामध्ये? कपड्याचा माल होता, स्टेशनरी होता, चौघांचा माल होता, 4 भावांचा होता। तरी किती रुपयाचं नुकसान झालं? 10-12 लाखाचं तरी होतं चौघांचं। आज सकाळी मला फोन आल्यानंतर मी तातडीने या घटनास्थळी दाखल झालो। तर कदम यांच्या रूमचे त्यांनी तो भाड्याने दिलेला होता आणि त्यामध्ये त्या भाडेकरू राहत होता आणि त्यांचे शॉर्ट सर्किटमुळे नुकसान झालं असं त्यांनी प्रथमदर्शनी सांगितलं। प्रत्यक्ष याची पाहणी केली तर त्यांनी जो विक्रीसाठी आणलेला माल बराचसा जवळपास 10 लाखाचा होता असं प्रथम दर्शन दिसून आलं। त्याचप्रमाणे आतमध्ये सर्व रूम म्हणजे पाण्याच्या टाक्या किंवा किचन सगळं जळून फरशी बिरशी त्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे। आणि हे समोर दिसतंय हे त्यांनी जळलेलं थोडा बाहेर काढला आणि त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे। ते कष्टकरी आहेत, तर शासनाकडून त्यांना देय झाल्यास मदत द्यावी, कारण ते कष्ट करणारे लोक आहेत। आणि आज कदम इथं नाही आहेत, बिल्डिंग जे रूमचे मालक आहेत ते इथं नाही आहेत, ते कनेडीला आहेत। तर आज इथे मी प्रत्यक्ष पाहणी केली आणि वस्तुस्थितीदर्शक जे काय आहे ते मी बघितलं, फोटोग्राफी पण त्याची केली। मी माननीय तहसीलदार साहेब कणकवली यांच्याकडे आता अहवाल मी पाठवीन, त्यानंतर साहेब आपल्या स्तरावर निर्णय घेतील। नेमकं किती नुकसान झालं? तरी त्यांच्या बिल्डिंगचं 5-1 लाख रुपये झालं आणि जो भाडेकरी होता त्याचं 10 लाखाचं नुकसान झालं, कारण त्याचं तिथे गोडाऊन होतं आतमध्ये आणि त्यामध्ये कपडे वगैरे असे सर्व काही होतं तेही जळलं। इथे पट्टे बिट्टे सगळं असं स्टेशनरी सामान वगैरे जळलेलं दिसतं, चात्र्या बित्र्या असं काही होतं। ते 10-1 लाख रुपये त्यांचं म्हणणं आहे। आणि बिल्डिंगचं छताचं नुकसान झालं, टाकीचं नुकसान झालं, आतमध्ये सिमेंटला तडे गेले, त्यामुळे ते सगळं परत डागडुजी करावी लागेल असं एकंदरीत पाहणीत आज दिसून आलं। सकाळी वाटलं ना धूर यायला लागला होता आणि स्पॉट व्हायला लागले होते, फाट थोडे तरी स्पॉट होत होते। मग त्याच्यानंतर उठून बघितलं तर समजलं की गोडाऊनला आग लागली तिथं। नंतर मग इलेक्ट्रिकवाल्यांना जाऊन फोन केला, आगीचा बंबवाल्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला नगरपंचायतवाल्यांनी। त्यांनी तात्काळ त्याची मदत केली, ते लोक धावत वगैरे आले, लाईट वगैरे बंद केली आणि नंतर पाण्याचा बंब वगैरे आणून नंतर मग विझवली त्यांनी आग वगैरे।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.